16 अपात्र आमदारांचं काय होणार ते उद्या ठरणार. आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय विधिमंडळातच होणार, पण तो कोणाच्या अध्यक्षतेखाली? तत्कालीन उपाध्यक्ष झिरवळ की आत्ताचे अध्यक्ष नार्वेकर? पाहूया कोण आहेत ते 16 अपात्र आमदार. त्यामध्ये एकनाथ शिंदे, अब्दुल सत्तार, तानाजी सावंत, यामिनी जाधव, संदीपान भुमरे, भरत गोगावले, संजय शिरसाट, लता सोनावणे, प्रकाश सुर्वे, बालाजी किनीकर, बालाजी कल्याणकर, अनिल बाबर, महेश शिंदे, संजय रायमुलकर, चिमनराव पाटील, रमेश बोरणारे. आता झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये झिरवळ म्हणतात की जर हा निर्णय माझ्या अध्यक्षतेखाली झाला तर मी या 16 आमदारांना नक्कीच अपात्र करेन. पूर्ण वेळ जे असतील त्यांच्याकडनं निकालाची अपेक्षा असते, पण पूर्ण वेळ त्यावेळेला मी होतो ना. तुम्ही तत्कालीन अध्यक्ष? तत्कालीन होतो पण पूर्ण वेळ होतो. ह्या ह्याच्यानंतर त्यांची नियुक्ती झालेली आहे. अविश्वासाचं मी आता जरा वेळापूर्वी सांगितलं का, अविश्वास दाखल केला तो मान्य व्हावा लागतो. त्याला मताचं काही जे काही सूत्र आहे ते व्हावं लागतं. नसेल तर मी आता अध्यक्ष राहिलो, उपाध्यक्ष सुद्धा राहिलो नसतो आम्ही. साहेब, आता दोन मुद्दे आहेत याच्यामध्ये. तुमच्यावर अविश्वास आणला होता, तुम्ही देखील नागपूर अधिवेशनामध्ये नार्वेकरांवर अविश्वास आणलेला आहे. मी आणलेला नव्हता, आपण सरकारनं म्हणजे त्या सभागृहात. अशा परिस्थितीमध्ये अध्यक्ष उपाध्यक्ष दोन्हीवर अविश्वास ठराव आहे, तर अशा परिस्थितीमध्ये काय अपेक्षा आहे? अविश्वास आहे म्हणजे तो सिद्ध झाल्यानंतर अविश्वास म्हणतात. सिद्ध झालेला नाही, माझ्यावरचा ना झाला ना अध्यक्षांवरचा अविश्वास मान्य झाला, तर त्याला अविश्वास कसा म्हणायचा? मांडणे ही गोष्ट वेगळी आहे आणि तो मान्य होणं ही बाब दुसरी. उद्या कोर्ट अपात्र ठरवू शकणार नाही का? म्हणजे तुमचा अनुभव काय सांगतो? कोर्ट उद्या निर्णय देताना अपात्रतेचे 16 आमदार त्यांना अपात्र ठरवेल तर तुमच्याकडे पाठवतो. सुप्रीम कोर्ट सुप्रीम आहे, त्याच्यावर कोणीच नाही. तर मग त्यांनी जर त्यांना योग्य वाटलं मी घेतलेला निर्णय, तर ते त्या पद्धतीने ते स्वतः अपात्र करू शकतात. साहेब, यामध्ये अपात्र तुम्ही केलंय का त्यांना फक्त नोटीस बजावलेल्या आहे? अपात्र केलंय आणि केलं म्हणून त्याच्यावर एवढं हे संघर्ष झाला. त्यांना अपात्र तेव्हा केलं होतं, आता काही मत परिवर्तन झालंय का अपात्रत्याचा निर्णय मागे घेण्याबाबत? कसा निर्णय होईल? कारण हा निर्णय मी सांगितला ना, महाराष्ट्रापुरता नाही. दिवस कायद्यात आहे 2 दिवस ते 7 दिवस, आणि त्याच्यात जर त्यांना वाटत असेल तर त्यांनी मुदतवाढ मागायची असते. ती अध्यक्षांनी द्यायची का नाही द्यायची तो त्याचा अधिकार. त्यांनी मागितली होती? सुप्रीम कोर्टात आपल्याकडे न मागता ते डायरेक्ट सुप्रीम कोर्टात गेले होते.